नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण अळूवडी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे 7-8 अळूची पानं घेतलेली आहे। आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी लागणारं मेन सामान म्हणजे बेसनचं पीठ। आपण इथे 1 बाउल बेसन घेतलेलं आहे। आपण ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल मसाला टाकूया, आपण इथे आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे ती टाकूया 1 चमचा। एक चमचा साखर टाकूया। अळूच्या पानांना थोडीशी खाज असते, त्यासाठी आपण इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे ते टाकूया आपण 2 चमचे। आपण इथे सफेद तीळ टाकूया, एवढे टाकायचे अंदाजेपणे। मिक्स करून घेऊया। थोडं पाणी टाकून आपण जाडसर असं बॅटर बनवून घेऊया। जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही। छान मिक्स करून घेऊया। हे बघा, छान आपलं मिक्स झालेलं आहे। आपण यामध्ये 1 चमचा धनेपूड टाकूया, 2 मिनिटं मिक्स करूया। आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करूया। हे बघा, छान आपलं बॅटर झालेलं आहे। जास्त पातळी नाही, जास्त जाडी नाही, याप्रमाणे आपल्याला बॅटर बनवायचं आहे। आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ, साखर आणि जे मिरची लसूणची पेस्ट घेतलेली आहे त्याच्यामुळे अळूवडी खाताना आपल्याला तिखट, गोड, आंबट अशी चव येणार आहे। आपण हे अळूच्या पानांना लावून घेऊया। आपण इथे अशी एक परात घेतलेली आहे, ती आपण उलटी केलेली आहे। त्यावरती अळूचं पान ठेवूया। असं आपल्याला सीधं नाही ठेवायचं आहे, उलटं ठेवायचं आहे। उलट दिशेने आपण पान ठेवूया। त्यावरती जे आपण मिश्रण घेतलं आहे ते आपण लावून घेऊया। हातानेच लावायचं आपल्याला, असं पूर्ण बाजूने लावून घेऊया छान। हे बघा, याप्रमाणे। आता याच्यावरती आपण आणखीन एक अळूचं पान ठेवूया आणि ह्याचं जे तोंड आहे त्याच्या उलट दिशेने ह्या प्रकारे ठेवायचं आहे। 1 पान असं, 1 पान असं। पुन्हा बेसन लावून घेऊया। हे बघा, पुन्हा आपण एक छोटा पान ठेवूया। आता हे पान असं ठेवूया, म्हणजे आपण ज्या वेळेला रोल बनवू त्यावेळेला रोल छान होईल।
बॅटर लावून घेतलेलं आहे। आता आपण रोल करूया। रोल करताना हे जे टोक असतं ह्याला असं आपण आतमधल्या दिशेने घेऊया आणि हे असं करून ह्याला थोडंसं बॅटर लावून असं रोल करत येऊया। शेवटचा टोक आहे असं फोल्ड करून घेऊया आपण। हे बघा याप्रमाणे। हे बघा आपण इथे छान रोल बनवून घेतलेला आहे। आता आपण ह्याला वाफवून घेऊया। आपण इथे एक जाळीदार प्लेट घेतलेली आहे, ह्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया। आपण जे रोल बनवले ते ठेवूया। हे बघा इकडे आपलं पाणी छान गरम झालेलं आहे। आपण ह्यामध्ये या प्रकारची एखादी रिंग ठेवूया। आपण जे रोल बनवले ती प्लेट ठेवून घेऊया, झाकण ठेवूया आणि 10 मिनिटाला स्लो गॅसवरती वाफवून घेऊया। हे बघा छान आपण वाफवून घेतलेले आहे आणि छान थंडही झालेली आहे। आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया। हे बघा अलगद असं कापून घेऊया। जास्त जाड नाही कापायचे आपल्याला। हे बघा या साईजचेच आपल्याला कापायचे, पातळ असे। हे बघा आपण सर्व वड्या कापून घेतलेल्या आहे। आपण याला फ्राय करून घेऊया। आपला तवा छान गरम झालेला आहे। आपण तेल सोडूया। हळूहळू सोडूया। छान आपण कुरकुरीत फ्राय करून घेऊया एका साईडला 2 मिनिटं। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण दुसरी बाजू फ्राय करून घेऊया। हे बघा छान आपली कुरकुरीत झालेली आहे एका साईडला। आपण दुसरी साईडही फ्राय करून घेऊया। आपली अळूवडी छान फ्राय झालेली आहे। आपण ही काढून घेऊया। हे बघा आपण दुसरी फ्राय करून घेऊया अळूवडी। या प्रकारे आपण सर्व अळूवडी फ्राय करून घेऊया। आपली कुरकुरीत अळूवडी झालेली आहे। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की बनवा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।